सरोज वनमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मी सरोज. आज आपण हिरव्या मिरचीचा खर्डा बनवणार आहोत. हिरव्या मिरचीचा खर्डा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, मी 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतलेले आहे थोडेसे आणि लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, मीठ, जिरं आणि कोथिंबीर आणि मिरच्या भाजण्यासाठी आपल्याला थोडं तेल लागणार आहे. सर्वप्रथम आपण तेल घालून घेणार आहोत कढईमध्ये. थोडंसं मिरच्या भाजण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आपण हिरव्या मिरच्यांचे काम लागणार आहे, त्याच्यामध्ये तोडून घेणार आहोत आपण हिरव्या मिरच्या. तेलावर आपण परतून घेणार आहोत. जास्त काळ्या करायच्या नाही आहेत आपल्याला, फक्त तेलावरती जरा चटके देऊन घ्यायचे आहे मिरच्यांना. आपण यातच आपण हे घालणार आहोत, जिरं घालणार आहोत. लसूण घालणार आहोत 8-10 लसणाच्या कळ्या. 8-10 लसणाच्या कळ्या घातल्यानंतर आपण ते छानपैकी परतून घेणार आहोत तेलावरती. म्हणजे लसणाचा थोडा कच्चा जो स्वाद असतो तो कमी होईल. आपण थोडे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे जास्त घालायचे नाही आहेत. खर्डा हा जरा तिखटच असतो, त्यामुळे शेंगदाणे हे ऑप्शनलला आपण घेणार ठेवले तरी चालणार आहे. मी अगदी कमी शेंगदाणे घालणार आहे यात. आणि आपण मिरची भाजून घेतल्यानंतर तेलावर परतून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढला तरी चालणार आहे, पण आज मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आणि जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. आपण हा जो खर्डा आहे तो थोडासा भरडच ठेवणार आहोत. जास्त जर पेस्ट केली तर ती चवीला चांगली लागत नाही. आणि चरडभरड जर आपण चरडला किंवा कुटला याच्यामध्ये तर आपण खलबत्त्यामध्ये तर खूप छान चव त्याला येते. आणि हा खर्डा आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, छानपैकी कधी ब्रेडबरोबर, आपण कधी काही खाऊ शकतो. तर जेव्हा आपल्या तोंडाला चव नसते किंवा एखादा आजारी माणूस असतो त्याला काहीतरी छानपैकी तिखट तिखट खावं असं वाटतं, तेव्हा आपण हा खर्डा तोंडाला चव येण्यासाठी आवर्जून केला तरी चालेल. छानपैकी आता भाजून घेतलेलं आहे, जास्त काळ्या करायच्या नाही आहेत आपल्याला मिरच्या. थोड्याशा चटका लावून घेतलेल्या आहे आपण. आता मी गॅस बंद करते आणि खर्डा आता कुटून घेते. भाजलेल्या मिरच्या मी खलबत्त्यामध्ये घालून घेते आहे. जिरंसुद्धा छानपैकी तेलावरती परतून झालेलं आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आपण. मीठ जरा कमीच घालायचं आहे, कमी झालं तर चालतं, जास्त व्हायला नको. आपण आता हा खर्डा खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत आणि एकदम बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. आपण जाडा बरडाच कुटून घेणार आहे. हे पहा आपला कुटून झालेला आहे खर्डा, जास्त बारीक आपल्याला नको आहे. आपण आता हा जो खर्डा केलेला आहे तो काढून घेऊया.
पहा किती सुंदर झालेला आहे खरडा। यात जास्त शेंगदाणे घालायचे नाही आहे, खरडा तिखटच असतो त्यामुळे जास्त शेंगदाणे घातले की मग त्याचा तिखटपणा कमी होतो। त्यामुळे हा एकदम सुंदर किती छान टेक्स्चर आलेला आहे, त्याला जास्त मिरची बारीकसुद्धा आली झालेली नाही आहे। जो कोणी माझं चॅनल सर्वप्रथम बघत असेल किंवा पहिल्यांदाच बघत असेल त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि माझ्या रेसिपीला आवडली तर लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे आणि माझी ही रेसिपी आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे। हा खरडा बनून तयार आहे। जर कोणाला जास्तीत जास्त तिखट खरडा नको असेल त्यांनी काय करायचं आहे, कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि तेलावरती हा खरडा परतून घ्यायचा आहे परत, आणि असा परतल्याने मग त्यात खरड्याचा तिखटपणा कमी होतो आणि मग नंतर तो तिखट लागत नाही। आणि ही जी मी बनवलेली खरड्याची रेसिपी आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा। अशीच एक नवीन रेसिपी घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्या समोर येणार आहे। तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।